आता रात्रीचे 11:30 वाजत आहेत आणि मी आहे आता पनवेलमध्ये. उद्या आहेत 2 जून म्हणजे आपला राज्याभिषेक सोहळा जो उद्या तिथीप्रमाणे साजरा होणार आहे. तर त्या निमित्तानेच आम्ही रायगड येथे तो राज्याभिषेक सोहळा पाहण्यासाठी चाललेलो आहोत. माझ्यासोबत माझे भाऊ तिघे जण आहेत. तर चला आपण राज्याभिषेक सोहळा पाहूया. आता रात्रीचे 2 वाजत आहेत. आम्ही आता माणगाववरून लेफ्ट घेतलेला आहे. कोकण रोड खूप खराब असल्यामुळे खूप उशीर झाला आणि आपल्याला नाईट व्ह्यू अशा प्रकारे पाहायला मिळेल. नाईट राईड करताना खूप भारी एक्सपिरियन्स येतो आहे. आम्हाला पाचाडलाच बाईक लावाव्या लागल्या व तिथून एसटीने आम्हाला इथपर्यंत महामंडळाने येऊन सोडलेले आहे. आता आम्ही येऊन पोचलो आहोत ते रायगडाच्या पायथ्याशी. 3:30 वाजलेले आहेत. पाचाडला आल्यानंतर तुम्हाला पार्किंगला गाडीची व्यवस्था त्या ठिकाणी आहे व तिथून पुढे एस टी महामंडळ हे तुम्हाला मोफत सेवा देते व या पायऱ्यांच्या शेवटपर्यंत पोचवते. तिथून 300 मीटर अंतर चालवल्यानंतर तुम्हाला या पायऱ्यांपर्यंत येता येते. यावर्षीच्या राज्याभिषेक सोहळ्याला 3.5 वर्ष पूर्ण होत आहेत. आजचा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी खूप सारे दारकरी व शिवभक्त या गडावर येणार. यामुळेच संपूर्ण वाटेवर विद्युत रोषणाई तसेच कडेकोट बंदोबस्त करण्यात आलेला आहे. गोमुख पद्धतीचे हे दरवाजा व हे बांधकाम आहे. शत्रूला समोरून वार करता येऊ नये म्हणून अशा प्रकारची बांधणी केलेली आहे. महाराजांचे सर्वच किल्ले अशा प्रकारचे गोमुख पद्धतीचे व गुमटाकार वळण असलेली हे दरवाजे आहेत. जसे आपण खालून येताना या दरवाजांचे जे बांधकाम आहे ते बघितले आणि ते वरून स्पष्टपणे दिसते अशाप्रमाणे याला वळण देऊन हे बांधकाम करण्यात आलेले आहे. गडावर पोचल्यानंतर पहिल्यांदा शिरकाई देवीचे मंदिर लागते. आम्ही हे दर्शन करून पुढे निघालो. शिवसकाळ मंडळी कसं आहात सर्वजण? आम्ही रात्री 3:30 वाजता गड चढायला चालू केला होता व 1.5 तासात म्हणजेच 5 वाजता पहाटे आम्ही पोचलो. 1 तास रेस्ट घेतला, थोडासा आराम केला आणि आत्ता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि सूर्योदय देखील झालेला आहे. तर आपण बघूया बाकीचे. आपण स्पॉट फिरणार आहोत. 6 वाजलेले आहेत, सूर्योदय देखील झालेला आहे आणि आता मी आहे जगदीश्वराच्या मंदिरालगतच. हे आहे जगदीश्वराचं मंदिर आणि या बाजूला आहे होळीचा माळ तसेच राजमहाल. याच ठिकाणी आजचा कार्यक्रम होणार आहे.
हे आपण पाहिलं जगदीश्वराचं मंदिर, नंदी, तसेच हे आपले मंदिर आहे आणि शेजारीच महाराजांची समाधी आहे. चला तर पाहूया आपण, तिकडे पण जाऊया. समोर तुम्ही हे जे पाहत आहात हे आहे टकमक टोक. सध्या टकमक टोकाकडे जाण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे आपण तिकडे जाऊ शकत नाही. आता आपण येऊन पोचलेलो आहोत ते होळीच्या माळावर. इथं एक महाराजांची मूर्ती आहे, थोडस आपण लांबूनच दाखवूया. खूप गर्दी असल्यामुळे जवळ जाता येत नाही आहे. थोड्याच वेळात इथे ढोल ताशा पथक त्यांचा कार्यक्रम हा इथे चालू होणार आहे. रुद्रशंभू या ढोल पथकाचे वादन सुरू होत आहे, ते पण पाहूया इथे. राणांच्या माळाच्या शेजारी जिथं धान्याचे कोठार देखील आहे, यामध्ये इथून धान्य वरून टाकले जाई व खालच्या बाजूनं धान्य काढले जाई.
अशा प्रकारची ही काही प्रोव्हिजन होती. महाराजांच्या मूर्तीच्या मागेच हा महाराजांचा राजवाडा मानला जातो. इथं काहीसा अशा प्रकारचा आहे व असणाऱ्या काही भग्न अवस्थेत असणाऱ्या वास्तू एवढ्याच शिल्लक राहिलेल्या आहेत. याच चौथऱ्याला महाराजांचा राजवाडा मानला जातो. आहे राण्यांचा महाल. आतमध्ये आल्यानंतर काही अशा प्रकारचे प्रोव्हिजन आहे. याच महालामध्ये संडास बाथरूमसाठी शौचालयासाठी ती प्रोव्हिजन बनवलेली आहे. इथे पूर्वीच्या काळचे शौचालय बनवले आहे. यातून आपण असा अंदाज लावू शकतो पूर्वी लोक स्वच्छतेला देखील खूप प्राधान्य देत असावेत. सेम अशाच प्रकारचे बाजूचा माल देखील आहे. हे आहे शौचालय व ही गॅलरी किंवा खिडकी म्हणावी. इकडे काही बुरुज आहेत परंतु हे भग्नावस्थेत आहेत. बघूया तरी देखील. जसे आपण या बुरुजाच्या बाहेर आलो तर इथे आपल्याला खलबतखान्यामध्ये जाण्यासाठी ही प्रोव्हिजन दिसत आहे. खलबतखाना हा बरोबर आपल्या पायाच्या खालून या भिंतीच्या मधून इकडे या बाजूला बाहेर निघतो व इथूनच खलबतखान्याकडे जाता येते. याच भुयारी मार्गाचा वापर करत आम्ही देखील यातून बाहेर आलेलो आहोत. हा जो समोर तुम्ही तलाव पाहत आहात याला गंगासागर असे म्हणतात. 350 वर्षापूर्वी जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला त्या राज्याभिषेकाला सप्त नद्यांचे पाणी तसेच महासागरांचे पाणी ते देखील इथे आणले होते. राज्याभिषेक झाल्यानंतर उरलेले पाणी याच तलावामध्ये सोडण्यात आले म्हणून याला गंगासागर असे म्हणतात. मित्रांनो, जो तुम्ही आता हा तलाव पाहतात या तलावाला हत्ती तलाव असे म्हणतात. या तलावाचे नाव हत्ती तलाव आहे. अशा तऱ्हेने आपला आजचा हा राज्याभिषेक सोहळा पाहून झालेला आहे आणि आता मी गड उतरवत आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काय रे.